मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल। मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी तुम्हाला एकदम पौष्टिक अशी गव्हाच्या पिठापासून खारी शंकरपाळी तयार करून दाखवणार आहे। चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी काय साहित्य लागते तेही पाहूया। इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतली आहे, कसुरी मेथी, चवीपुरते मीठ, जिरे, इथे मी चिली फ्लेक्स घेतले आहे, ओवा आणि तेल घेतले आहे। इथे मी गव्हाचे पीठ घेतले आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। खारी शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी या कपाने 1 कप मुगाची डाळ 2 तास भिजवत ठेवली होती। हे पहा, डाळ छान भिजली आहे। यातील पाणीही मी निथळून घेतले आहे। आपल्याला ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे। हे पहा, इथे मी मुगाची डाळ बारीक करून घेतली आहे। अगदी थोडेच पाणी वापरले आहे डाळ बारीक करताना। हे पहा, आता आपण शंकरपाळीचे पीठ तयार करून घेऊया। शंकरपाळी तयार करण्यासाठी इथे मी या कपाने 3 कप गव्हाचे पीठ घेतले आहे। हे पीठ मी न चाळताच घेतले आहे, कारण यामधील कोंडा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतो। कोंड्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते। आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते। चिली फ्लेक्स घेतले आहेत 1 मोठा चमचा, तुम्ही याऐवजी लाल मिरची पावडर ही वापरू शकता। 1 चमचा जिरे घेतले आहेत आणि 1 चमचा ओवा ही घेतला आहे। हा ओवा मी हातावर चोळून घेते असा, म्हणजे याचा फ्लेवर छान शंकरपाळीमध्ये उतरेल आणि यावरती घालून घेते। इथे मी 1 मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे। ही मेथी मी तव्यावरती गरम करून अशी हाताने क्रश केली आहे थोडी, यामध्ये घालून घेऊया। आता हे सर्व जिन्नस मी हाताने छान मिक्स करून घेते। हे पहा, इथे मी गॅसवरती तेल छान गरम करून घेतले आहे। एकदम कडकडीत असे हे तेल यावरती घालून घेऊया, म्हणजे आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत तयार होईल। हे पहा, इथे मी सर्व पिठाला तेल छान सोळून घेतले आहे। हे पहा, याचा असा गोळा तयार होतो। आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। आपण जी मुगाची डाळ बारीक करून घेतली आहे ना, त्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। नंतर शेवटी लागले तर पाणी वापरायचं आहे थोडेफार। तर निम्मी डाळ मी यामध्ये घालून घेतली आहे, छान मिक्स करून घेऊया। हे पहा, इथे मी ही राहिलेली ही निम्मी डाळ यामध्ये घालून घेते आणि हेही छान मिक्स करून घेऊया आपण। हे पहा, मी असा गोळा तयार करून घेतला आहे। एकदम घट्ट असा घ्यायचा आहे। पाणी अजिबात घातले नाही, परंतु इथे मी चमचाभर पाणी वापरणार आहे। थोडे पीठ कोरडे राहिले आहे त्यामुळे। ही शंकरपाळी तयार करताना आपण जी चपाती लाटत आहे ना, ती चपाती आपण पीठ किंवा तेल न लावताच लाटणार आहे, त्यामुळे घट्टच गोळा बनवून घ्यायचा आहे। आता मी याचा गोळा छान बनवून घेते। हे पहा, इथे मी हा गोळा तयार केला आहे। तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असे पीठ मळले आहे। आता हा गोळा मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आपल्याला हा गोळा 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे। 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकून उघडून पाहूया। हे पहा, पीठ छान मुरले आहे। आता आपण याची खारी शंकरपाळी तयार करून घेऊया। आता मी थोडा पिठाचा गोळा काढून घेते, गोळा तयार करून घेऊया। हे पहा, याचा गोळा तयार करून घेतला आहे। आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे। हे पहा, इथे मी चपाती लाटून घेतली आहे। जास्त पातळ ही लाटली नाही आणि जास्त जाड ही लाटली नाही। हे पहा, आता आपल्याला या चपातीला तेल लावून घ्यायचं आहे। ब्रशच्या साहाय्याने मी सर्व चपातीला तेल लावून घेते। पहा, हे पहा, इथे आपले तेल लावून झाले आहे। आता वरून थोडे मी गव्हाचे पीठ असे छान स्प्रेड करून घेते। तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर ही वापरू शकता। असे केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला लेयर्स खूप छान पडतात। आता मी चपाती फोल्ड करते। पहा, इकडूनही निम्मी चपाती फोल्ड करते आणि आपल्याला इथेही तेल छान चपातीला लावून घ्यायचं आहे। वरून थोडे पीठ घालून घेऊया असे। आता ह्याही बाजूने आपण असे फोल्ड मारून घेऊया, इकडूनही
आता आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. याला चौकोनी आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे पहा, असे चौकोनी आकारामध्ये हे लाटून घेतले आहे. ज्या साईडने आपण फोल्ड केले ती साईड वरती करायची आहे आणि आणखीन याला तेल असे छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. वरून थोडे गव्हाचे पीठ आणि आणखीन याला फोल्ड मारून घ्यायचं आहे. पहा, असे याची पट्टी तयार करायची आहे. आणि आता आपल्याला आणखीन थोडे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. असे हे पहा, इथे मी अशी लांबट पट्टी लाटून घेतली आहे. आता आपल्याला ही पट्टी कट करायची आहे. हे पहा, इथे मी सर्व शंकरपाळी तयार करून घेतली आहे. खूप छान लेयर्स पडले आहेत, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त अशा. आता आपण या शंकरपाळ्या तळून घेऊया. शंकरपाळी तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचे नाही. आता आपण एक एक शंकरपाळी या तेलामध्ये घालून घेऊया. आपण ही शंकरपाळी लगेचच हलवणार नाही. शंकरपाळी अशी फुगून वरती आले ना, नंतर हलवून घेऊया आपण याला. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी फुगून वरती येऊ लागली आहे. आता आपण अलगद झारीच्या साहाय्याने याला फक्त ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळीला एकसारखा कलर येईल. जास्तही हलवायचे नाही, नाहीतर त्याच्या लेयर्स अशा तुटतील. हे पहा, आता आपण एक एक शंकरपाळी पलटी मारून घेऊया. मस्त, एकदम मस्त लेयर सुटले आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, छान कलर आला आहे. आता मी हे काढून घेते. आपल्याला हे जास्त लालसर करायच्या नाहीत, कारण शंकरपाळी गरम असते. गरम असल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे त्याचा कलर नंतर चेंज होतो. हे पहा, मस्त लेयर्स आले आहेत. तर या शंकरपाळी मी काढून घेते. अशा प्रकारे सर्व शंकरपाळी मी तळून घेते. चला तर मग इथे आपले भरपूर लेयर्स वाले एकदम खमंग आणि खुसखुशीत असे शंकरपाळे बनवून तयार आहेत. तुम्हीही हे शंकरपाळे या दिवाळी निमित्त नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.